नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी स्टाईल कोबीची भाजी बनवूया। त्यासाठी आपण चिरलेला कोबी घेतलेला आहे, 2 चमचे भिजवलेली चणा डाळ, कोथिंबीर, 1 टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला, खिसलेलं ओलं खोबरं, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, छोटा बारीक केलेला कांदा, चवीनुसार मीठ, हळद, तेल। त्यासाठी आपण एक कढई घेतलेली आहे। कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे। ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा आपण तेल घेऊया। तेल आपलं गरम झालेलं आहे। आपण चिरलेला बारीक कांदा टाकूया। परतवून घेऊया। कांदा आपल्याला हलकासा नरम करून घ्यायचा आहे। आपला कांदा छान नरम झालेला आहे। आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकूया, हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया, परतवून घेऊया। बारीक चिरलेला कोबी टाकूया, मिक्स करून घेऊया। भिजवलेली चणा डाळ टाकायची आपल्याला, परतवून घेऊया। आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकूया, मिक्स करूया। छान मिक्स करायचं आहे आपल्याला। बारीक केलेला टोमॅटो टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया। आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि भाजी आपण शिजवून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे। आपण चेक करूया भाजी शिजले का। हे बघा, अतिशय सुंदर असा स्मेल आलेला आहे। आपण परतवून घेऊया। छान आपल्याला परतवायचं आहे। आपण याच्यामध्ये खिसलेलं ओलं खोबरं टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया। या पद्धतीची भाजी तुम्हीही करून बघा, अतिशय सुंदर होते। या पद्धतीने मालवणी स्टाईल कोबीची भाजी आपली झालेली आहे। आपण आता गॅस बंद करूया। आपली मालवणी पद्धतीने कोबीची भाजी झालेली आहे। अशा विविध मालवणी रेसिपी पाहण्यासाठी आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।